लाडाची ग माझी लेक लाडाची ग माझी जणू शीतल चंद्राची सावली माझी लेक ग लाडाची माझी लेक ग लाडाची निळी तळतीची काया जशी चंद्राची कोर तळ जशी काया जशी चंद्राची कोर लेक जन्माचा घरी माझ्या झालं पुण्य घरदार लेक घरी आली जन्मात पुण्य झालं घरदार घेऊन जन्म माझ्या घरी घेऊन जन्म माझ्या घरी तिनं धन्य मला केलं घेऊन जन्म माझ्या घरी तिनं धन्य मला केलं लेक जणू असती ग जशी नारळाची वाटी लेक असती जणू ग जशी नारळाची वाटी दोन घर ती सांभाळी कट कट तिला मोठी दोन घर ती सांभाळी कट कट तिला मोठी कशी पहा मित्रांनो एक तर बापाकडचं बी आणि नवऱ्याकडचं दोन्ही घरांचा तो मधला दुवा आहे म्हणून तिच्या मागे सगळ्यात जास्त कटकट आहे त्याच्यामुळं सर्व सामावून घेई सर्व सामावून घेई किती विशाल तिची ओटी लेक किती विशाल तिची ओटी जन्म येण्या घरी माझ्या पुण्य करावं लागतं कोटी कोटी लेक जन्म्या येण्या पुण्य करावं लागतं कोटी कोटी धन्यवाद मित्रांनो.